कधी कधी काही दारं उघडूच नाहीत, कारण आतमध्ये आपली वाट कोण पाहत बसलंय हे कळेपर्यंत खूपच उशीर झालेला असतो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या जी के स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. ही एक सत्य घटना असून काही वर्षांपूर्वी घडली होती. दुपारचे 3 वाजले होते. आकाशात उन्हाचा पांढराशुभ्र तेजस्वी गोळा थोडा कलायला लागला होता. रस्त्यावरून गरम वाऱ्याच्या झुळका वाहत होत्या. मी आणि माझा जिवलग मित्र यश दोघंही गडबडीत होतो, कारण आमच्या वर्गमैत्रीण प्रतीक्षाचं लग्न होतं. ती मूळची सांगली जिल्ह्यातल्या एका छोट्याशा आणि जरा मागासलेल्या गावातली, पण शिक्षणासाठी पुण्यात राहत होती. सगळे वर्गमित्र हे आधीच निघणार होते, पण मला मात्र थोडंसं काम होतं आणि यशचंही काही काम अडकलं होतं. म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण दोघं नंतर जाऊ, तशी गाडी आहेच. आमचं दोघांचंही काम आटोपलं. आता रात्रीपर्यंत पोहोचू, जाऊन मस्त झोप काढू आणि उद्याच्या हळदीला धमाल करू, असं म्हणतच मी हसलो. यशने होकारार्थी मान डोलावली. आमच्या दोघांच्याही डोळ्यात उत्साह होता. सांगलीचं अंतर पुण्यापासून साधारण 230 किलोमीटर. दुपारी निघालो तर संध्याकाळपर्यंत पोहोचू, असा साधा हिशोब. पेट्रोलची टाकी फुल करून आम्ही लगोलग जायला निघालो. रस्त्यावर गाडी धावत होती. सुरुवातीला सगळं काही एकदम सामान्य आणि छान होतं. आता हळूवार पुणे मागे पडलं. रस्त्याच्या कडेला उसाची शेतं, अधूनमधून दिसणारी गावं आणि आकाशात पसरत जाणारी संध्याकाळची केशरी छटा. पण प्रवास नेहमीच सरळसोट असतो असं कुठे असतंय वय? साधारण 6च्या सुमारास हायवेवर गाडीने अचानक खडखड आवाज केला आणि इंजिन अचानकच शांत पडलं. काय रे? यशने घाबरूनच विचारलं. मी पुन्हा स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी मात्र हट्टाने गप्प बसली होती. भोवती पसरलेलं संध्याकाळचं अंधुक वातावरण, लांबवरून येणाऱ्या ट्रकच्या हेडलाईटची चकाकी आणि रस्त्याच्या कडेला उभी असलेली आमची एकमेव गाडी, त्या क्षणी सगळं काही विचित्र वाटू लागलं. नशिबानं थोड्याच अंतरावर एक छोटंसं गॅरेज होतं. गाडी तिकडे ढकलत नेली. मेकॅनिकनं सांगितलं की थोडा वेळ लागेल. त्याचा तो थोडा वेळ जवळजवळ 3 तासांमध्ये बदलला. दरम्यान घरचे आणि मित्रांचे फोन. काय रे, कुठे आहात? कधीपर्यंत पोचणार? आम्ही फक्त एवढंच सांगत होतो की बहुतेक थोडा उशीर होईल. रात्री साधारण 9 वाजता अखेर गाडी सुरू झाली. आम्ही आता सुटकेचा निश्वास सोडला. आता मात्र भूक कळवळायला लागली होती. दिवसभरच्या प्रवासाने अंग एकदम थकलं होतं. मध्येच एक धाबा दिसला. मंद पिवळ्या बल्बच्या प्रकाशात सर्वत्र धूर उडत होता. आम्ही तिथे थांबलो. गरमागरम नॉनव्हेज जेवण एकदम पोटभर खाल्लं. क्षणभर सगळा थकवा गेला, पण जेवण झाल्यावर मात्र शरीराला जडपणा जाणवू लागला. डोळे एकदम मिटायला लागले आणि तेवढ्यातच आईचा फोन आला. अरे पोरं, रात्रीचा प्रवास करू नका, कुठेतरी हॉटेलला थांबा आणि मग सकाळी लवकर निघा. आईचा आवाज काळजीने भरलेला होता. मीही जरा हसतच म्हणालो, ठीक आहे आई, बघतो. फोन ठेवला, पण तिचे शब्द मात्र कानात रेंगाळत राहिले. रस्ता आता अधिकच निर्मनुष्य होत चाललेला. दोन्ही बाजूंना काळू, क्वचित एखादं झाड हे वाऱ्याने हलायचं आणि त्याची सावली हेडलाईट समोर नाचायची. साधारण 11च्या सुमारास आम्हाला रस्त्याच्या कडेला एक जुनं हॉटेल दिसलं. 2 मजली इमारत, भिंतीवरची रंगरंगोटी उडालेली आणि बाहेर फक्त एकच पिवळसर आणि लुकलुकणारा दिवा. त्याच्या त्या मंद प्रकाशात इमारतीचा आकार भेसूर वाटत होता. नावाचा बोर्ड अर्धवट तुटलेला. यशने एकदम हळू आवाजात विचारलं, काय रे, इथे थांबूयात का? मी क्षणभर इमारतीकडे पाहिलं. काहीतरी वेगळं जाणवत होतं, पण थकवा मात्र जास्त होता. चल, एक रात्रच तर राहायचंय, असं म्हणत आम्ही दोघेही आतमध्ये शिरलो. आत पाऊल टाकताच एकदम थंडावा जाणवला. एसीचा नव्हे तर एखाद्या जुन्या आणि ओलसर इमारतीतला थंडगार शिरशिरी आणणारा थंडावा. काउंटर मागे एक स्त्री बसलेली होती.
वय नेमकं कळत नव्हतं. तिचा चेहरा निर्विकार, डोळे मात्र विचित्र स्थिर. मी म्हणालो, अहो रात्रीसाठी एक रूम हवी आहे. ती काहीच न बोलता आमच्याकडे पाहतच राहिली आणि मग हळूच ड्रॉवर उघडून एक जुनी आणि गंजलेली चावी पुढे सरकवली. रूम नंबर 101. ती एकदम मंद स्वरात म्हणाली. तिचा आवाज जणू कोरड्या पानांवरून वारा फिरल्यासारखा. चावी घेताना माझ्या बोटांना तिचा हात स्पर्शला. तो स्पर्श अस्वाभाविक थंड होता. आम्ही वळालो आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की खाली हॉलमध्ये एका कोपऱ्यात काही लोक बसलेली होती. सगळे एका मोठ्या टेबलभोवती, त्यांच्या समोर रिकाम्या ताट्या आणि हातात चमचे. ते सगळे आमच्याकडे एकटक पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना हसू ना राग, फक्त एक स्थिर नजर. बहुतेक ते जेवायला बसले असावेत. यश असा पुटपुटला, पण त्यांचे ताटं पूर्णपणे रिकामे होते आणि त्यांच्यात कोणतीही हालचाल नव्हती. क्षणभर माझ्या अंगावर काटा आला, पण मी स्वतःला सावरलं. चल वर जाऊयात. जुन्या लाकडी पायऱ्या चढताना किरकिर असा आवाज होत होता. प्रत्येक पायरीवर पाऊल टाकताना जणू काही इमारत कुरकुरत असावी. पहिल्या मजल्यावर पोहोचलो. कॉरिडॉर लांब आणि अंधुक. भिंतीवर जुन्या फोटोंचे फ्रेम्स, पण आतल्या चेहऱ्यांचे तपशील अस्पष्ट. ट्यूबलाईट अधूनमधून लुकलुकत होता. रूम नंबर 101 हा कॉरिडॉरच्या शेवटी होता. मी चावी कुलपात फिरवली आणि दरवाजा हळूच सरकन उघडला. आतमध्ये साधी खोली, एक मोठा पलंग, एक जुनं कपाट आणि भिंतीवर एक आरसा. त्याच्या कडांना काळी डागडुजी. खोलीत एक वेगळाच वास होता, ओलसर आणि जड. बस झोपूया आता, यश असं म्हणाला. आम्ही दोघंही थकलो होतो. बॅगा एका कोपऱ्यात टाकल्या. मी खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र अडकलेली होती. जाऊ दे, सकाळी बघू, मी असं म्हणालो आणि लगोलग पलंगावर आडवा झालो. लाईट बंद केला. खोलीत सर्वत्र अंधार पसरला. फक्त खिडकीतून थोडासा अंधुक आणि पिवळसर प्रकाश आतमध्ये झिरपत होता. मी यशकडे वळून पाहिलं. सकाळी लवकर उठ बरं, उगाच उशीर नको. तो हलक्या आवाजात म्हणाला. हो रे, झोप आता. काही क्षणातच त्याचा श्वास संथ झाला, पण मला झोप येत नव्हती. कारण खाली कुठेतरी चमच्या ताटावर आपटल्यासारखा आवाज झाला. मी कान टवकारले, पण पुन्हा सर्वत्र शांतता पसरली. बहुतेक खाली जेवण चालू असेल असं मी स्वतःला समजावलं. मी नेमके डोळे मिटले आणि तेवढ्यातच दरवाजाबाहेर कोणीतरी हळूच चालत असल्याचा आवाज आला. तो आवाज थोडा विचित्र होता, जणू काही पाय ओढत चालल्यासारखा. तो आवाज आमच्या दरवाजासमोर येऊन थांबला. माझा श्वास अडकला. क्षणभर पूर्ण शांतता पसरली आणि मग दाराच्या बाहेरून हळूच कोणीतरी दरवाजाच्या हँडलला हात लावला. हँडल हळूच हललं. मी घाबरूनच उठून बसलो. यश, मी असं कुजबुजलो. तो मात्र गाढ झोपेत होता. हँडल पुन्हा हललं, पण दार आता बंद होतं, कारण कुलूप आतून लावलेलं. काही क्षणांनी आवाज थांबला आणि तो पाय ओढत चालण्याचा आवाज पुन्हा दूर जाऊ लागला. मी थोडं धाडस करून दरवाजाकडे पाहिलं. मी स्वतःला समजावत होतो की हे फक्त माझे भास आहेत, थकवा आहे, दिवसभराचा प्रवास आहे. पण मन मात्र अजिबात मानायला तयार नव्हतं. दरवाजावर पुन्हा टकटक झाली. यावेळी आवाज एकदम स्पष्ट. मी दचकूनच उठलो. यश मात्र अजूनही गाढ झोपेत. त्याचा श्वास शांत आणि निर्विकार. यश, मी हलक्या आवाजात हाक मारली, पण त्याने मात्र काहीही प्रतिसाद दिला नाही. आणि तेवढ्यातच दरवाजावर पुन्हा जोराचा ठोका बसला. आता तो साधा आवाज नव्हता, तर जणू कोणीतरी आतमध्ये शिरण्याचा हट्ट करत होतं. मी थोडं धैर्य गोळा केलं. बहुतेक हॉटेलचा स्टाफ असेल असं स्वतःलाच म्हणालो आणि हळूच उठलो. पायात चप्पलही नव्हती. थंड जमिनीचा स्पर्श जाणवत होता. कुलूप काढलं आणि दार हळूहळू उघडलं, पण बाहेर मात्र कोणीही नव्हतं.
कॉरिडॉरमध्ये एकदम शांतता पसरलेली. ट्यूबलाईट अधूनमधून लुकलुकत होता आणि भिंतीवर सावल्या लांबत आकसत होत्या. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि तेवढ्यातच अचानकच एका मुलाच्या रडण्याचा आवाज आला. घोगरा, खोल, जणू काही छातीत अडकलेला. तो आवाज एकदम मंद आणि हुंदकी देत रडण्याचा. तो आवाज अगदी जवळून येत होता, पण आमच्या दारासमोर नव्हे तर थोडा बाजूच्या दिशेने. मी कॉरिडॉरमध्ये 2 पावलं पुढे गेलो आणि मग मला तो दिसला. कॉरिडॉरच्या टोकाला भिंतीला टेकूनच एक मुलगा बसला होता. पाठ माझ्याकडे आणि त्याचे खांदे हलत होते. तो हुंदकी देत रडत होता. त्याचा शर्ट अगदी माझ्यासारखाच. मी जरा थबकलो. कोण आहेस तू? माझा आवाज कापरा झाला आणि त्यानं अचानक रडणं थांबवलं. कॉरिडॉरमध्ये आता संपूर्ण मृत शांतता पसरली. तो मुलगा हळूहळू उठला आणि अगदी संत हालचालीनं मागे वळाला. त्या क्षणी माझ्या छातीत धडधड इतकी वाढली की कानातच आवाज घुमू लागला. कारण तो चेहरा तो दुसरा कोणाचा नव्हता, तर तो मीच होतो. माझा चेहरा, माझे डोळे, अगदी माझ्यासारखीच केसांची रचना, पण डोळ्यात मात्र एक विचित्र पोकळी, काळी आणि खोल. हे कसं शक्य आहे? माझ्या ओठांवर शब्दच फुटेना. मी तर इथे उभा आहे, मग हा कोण? तो म्हणजे माझंच ते प्रतिबिंब. तो अचानक हसायला लागला, पण ते हसणं काही सामान्य नव्हतं, तर एकदम विक्षिप्त आणि टोकदार, जणू काही माझी चेष्टा करत असावं. त्याचे ओठ हलत होते, पण आवाज मात्र विचित्र प्रतिध्वनीसारखा घुमत होता. कॉरिडॉरमध्ये सर्वत्र त्याचं हास्य पसरलं. मी घाबरून मागे सरकलो आणि मोठ्यानं ओरडलो, यश! माझ्या आवाजाचा प्रतिध्वनी हा भिंतीवर आपटला. क्षणातच रूमचं दार ढकललं आणि यश धावतच बाहेर आला. काय रे गण्या, काय झालं? तो धापा टाकतच म्हणाला. मी थरथरत्या हाताने पुढे बोट दाखवलं. अरे ते बघ समोर. यशने त्या दिशेने पाहिलं, पण कॉरिडॉर मात्र आता रिकामा होता. कुठे कोण आहे रे? तो चकित होऊनच म्हणाला. मी डोळे चोळले आणि पुन्हा पाहिलं, आणि खरंच तिथे आता कोणीही नव्हतं. क्षणभरापूर्वी जिथे तो उभा होता तिथे आता फक्त भिंतीवर पडलेली सावली. अरे मी आताच पाहिलं. माझा आवाज तुटत होता. मी सगळा प्रकार यशला सांगितला. तो शांतपणे ऐकत राहिला आणि मग शेवटी म्हणाला, अरे गण्या, बहुतेक तुला भास झाला असेल. दिवसभराचा प्रवास, थकवा आणि हे वातावरण डोकं खेळ करतं कधी कधी. त्याच्या शब्दात तर्क होता, पण मन मात्र मानायला तयार नव्हतं. मी जे डोळ्यांनी पाहिलं होतं ते खोटं कसं असू शकतं? आम्ही परत रूममध्ये आलो. दार एकदम घट्ट लावलं. मी अगदी 2दा तपासलं. लाईट बंद केला, पण आता मात्र अंधार अधिकच जड वाटत होता. मी पलंगावर पडून छताकडे पाहत राहिलो. डोळे मिटले की त्याचं ते विक्षिप्त हास्य कानात घुमत होतं. तो भास नव्हता असं मन सतत सांगत होतं. आणि तेवढ्यातच खाली कुठेतरी भांड्याचा आवाज सुरू झाला. सुरुवातीला हलका, मग थोडा मोठा, आणि मग अचानकच जणू सगळी भांडी एकाच वेळी आपटत जात आहेत असा प्रचंड आवाज. खणखणाट इतका मोठा होता की जणू तो थेट आमच्या रूममध्ये घुसत होता. मी दचकूनच उठलो. यशही आता जागा झाला होता. अरे हे काय चाललंय खाली? अरे हे काय चाललंय खाली? तो जरा घाबरलेल्या स्वरातच म्हणाला. भांड्याचा आवाज वाढतच होता, जणू काही कोणीतरी रागाने सगळं फेकून देत होतं. त्या आवाजात एक विचित्र ताल होता, आणि मग अचानकच त्या तालात एक हलकासा हसण्याचा आवाज मिसळला. मी आणि यश एकमेकांकडे पाहिलं. आता हे केवळ भास नव्हते, तर दोघांनाही आवाज स्पष्ट ऐकू येत होता. खाली जाऊन बघूयात का? मी ठामपणे म्हटलं. यश थोडा घाबरला. अरे अजिबात नको, सकाळीच बघूयात. नाही, हे असं चालू राहिलं तर झोप येणार नाही. नेमकं काय चाललंय ते बघायलाच हवं. आम्ही दोघांनीही मोबाईलचे फ्लॅशलाईट ऑन केले. दरवाजा उघडला. कॉरिडॉरमध्ये पूर्ण शांतता, पण खाली
खाली भांड्यांचा आवाज अजूनही सुरू होता. लाकडी पायऱ्या उतरायला सुरुवात केली. प्रत्येक पायरीवर पाऊल टाकताना किरकिर असा आवाज खालीपर्यंत पोहोचत होता आणि हॉल पूर्णपणे अंधारात होता. जिथे काही वेळापूर्वी लोक बसलेले होते तिथे आता एकही माणूस नव्हता. टेबल अस्तव्यस्त, रिकाम्या ताट्या मात्र तिथेच होत्या. पण भांड्यांचा आवाज तो अजूनही येत होता. पण तो आवाज हॉलमधून नव्हे तर तो किचनच्या दिशेने येत होता. किचनचा दरवाजा अर्धवट उघडाच होता. आतून पिवळसर प्रकाश बाहेर येत होता. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि हळूहळू त्या दरवाजाकडे पावलं टाकली. माझ्या हातातला मोबाईल थरथरत होता. दरवाजाजवळ पोहोचलो आणि आवाज एकदम स्पष्ट, जणू काही भांडी हवेतच आपटतायत. मी दरवाजा पूर्ण उघडला आणि जे दृश्य समोर होतं ते पाहून आमच्या दोघांच्याही अंगावर काटाच आला. कारण किचनमध्ये एकही माणूस नव्हता, पण सगळी भांडी, ताटं, वाट्या आणि चमचे हे हवेत तरंगत होते आणि मग एकमेकांवर आपटत होते. आम्ही दोघंही थिजून गेलो. तेवढ्यातच एक ताट जोरात आमच्या दिशेने झेपावलं. मी जरा बाजूला सरकलो. ती ताट भिंतीवर आपटलं आणि मग खाली पडलं. पण खाली पडताना आवाज झाला नाही, तर पूर्ण शांतता पसरली. हवेत तरंगणारी सगळी भांडी एकदमच स्थिर झाली आणि मग हळूहळू जमिनीवर पडली एकाच वेळी. त्या आवाजानंतर सर्वत्र अंधार, लाईटही बंद झाला आणि त्या अंधारात माझ्याच आवाजात कोणीतरी कुजबुजलं, तू माझ्या जागी का झोपलास? माझं हृदय थांबल्यासारखंच झालं. यशने माझा हात घट्ट पकडला. त्या क्षणी आम्हाला असं जाणवलं की रूम नंबर 101 केवळ एक खोली नव्हती, तर ती कोणाची तरी जागा होती. तो आवाज सर्वत्र घुमत होता. तो आवाज माझाच होता, पण तो मी नव्हतो. किचनमध्ये काळोख पसरलेला. फक्त मोबाईलच्या फिकट प्रकाशात आम्ही दोघं थरथरत उभे होतो. यशचा हात माझ्या हाताला घट्ट चिटकलेला. गगना, हे काहीतरी चुकतंय, तो असा कुजबुजला. माझ्या तोंडातून मात्र शब्दच फुटत नव्हते. तेवढ्यातच किचनच्या कोपऱ्यात काहीतरी हल्ल्याचा भास झाला. आम्ही मोबाईलचा प्रकाश तिकडे वळवला आणि आम्ही दोघंही गोठलो. भिंतीवर काळ्या जळालेल्या खुणा होत्या. जणू काही आग लागून सगळं काही भस्म झालेलं. क्षणभर आधी तर किचन व्यवस्थित होतं, मग हे जळालेलं दृश्य कुठून आलं? आमच्या पायाखालची जमीन जणू थरथरू लागली. भिंतीवरून काळसर राख खाली झरू लागली आणि हॉलच्या दिशेने भीषण किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. आम्ही धावतच बाहेर पडलो आणि हॉलमध्ये जे दृश्य दिसलं ते पाहून आमचा जीव दाटून आला. जिथे टेबलावर रिकाम्या थाट्या होत्या तिथे आता जळालेले सांगाडे त्या टेबलांवर बसलेले दिसत होते. काळपट हाडं, वितळलेले चमचे आणि त्यांच्या डोक्यांची पोकळ कवटी आमच्याकडेच वळालेली. त्यांच्या डोक्यांच्या जागी काळोख, पण तरीही त्यांची नजर मात्र हे आमच्याकडेच रोखलेली होती. एकाच वेळी सगळ्यांच्या माना ह्या आमच्याकडे वळाल्या. यश मोठ्याने ओरडला, गण्या पळ! आम्ही मुख्य दरवाजाकडे धावलो, पण दरवाजा मात्र आता बंद होता. मी हताशपणे तो ओढू लागलो. उघडा, उघडा कोणीतरी! मागून पावलांचा आवाज येत होता आणि जळलेल्या हाडांचं घर्षण. मी मागे वळून पाहिलं तर कॉरिडॉरच्या टोकाला पुन्हा तोच उभा होता. तो म्हणजे माझं दुसरं रूप. पण आता मात्र त्याचा चेहरा अर्धावट जळालेला होता. त्वचा वितळलेली आणि डोळ्यांच्या जागी लाल ठिणग्या. तो आता हळूहळू आमच्याकडे येत होता. तू माझी जागा घेतलीस, असं म्हणत तो विक्षिप्त हसू लागला. यशने माझ्या खांद्याला हलवलं. अरे काहीतरी कर! आम्ही दोघांनी मिळून पूर्ण ताकदीने दरवाजावर लाथ मारली. पहिल्या धडकेत काहीच नाही, पण दुसऱ्या धडकेत मात्र लाकूड चरकन तुटलं. मागून जळक्या हातांनी माझ्या खांद्याला स्पर्श केला. तो स्पर्श भाजल्यासारखा. मी वेदनेने ओरडलो आणि तिसऱ्या वेळी मी आणि यश दोघांनी मिळून दरवाजावर जोराने लाथ मारली आणि धाडकन असा आवाज करत दरवाजा झटकन उघडला गेला. आम्ही तिथून बाहेर पडलो. बाहेर एकदम थंड वारा सुटलेला
आम्ही कसेबसे धावत पार्किंगकडे गेलो. आमची गाडी अजूनही तिथेच उभी होती आणि आजूबाजूला काही जुन्या आणि जळालेल्या गाड्याही दिसत होत्या. मी झटक्यातच किल्ली लावली आणि इंजिन सुरू झालं. गण्या लवकर, यश असं ओरडला. मी ॲक्सिलेटर पूर्ण दाबला आणि गाडी वेगाने पुढे झेपावली. मागे पाहिलं तर संपूर्ण इमारत ज्वाळांनी वेढलेली दिसत होती. त्या ज्वाळांमध्ये उभी ती माझ्यासारखी आकृती आमच्याकडेच पाहत होती. त्याचं हास्य अजूनही कानात घुमत होतं. काही मिनिटं आम्ही काहीही बोललो नाही, फक्त गाडीचा वेग वाढवत राहिलो. रस्ता एकदम सुनसान, आकाशही काळपट. हळूहळू पूर्वेकडे फिकट उजेड दिसू लागला, कारण आता सकाळ होत होती. आमच्या चेहऱ्यावर घाम आणि डोळ्यांमध्ये भीती. साधारण तासभराने एक छोटंसं गाव लागलं. रस्त्याच्या कडेला एक चहाची टपरी दिसली. वाफाळत्या चहातून धूर निघत होता. काही लोक तिथे बसलेले. आम्ही तिथे गाडी थांबवली. गाडीतून उतरताना पाय थरथरत होते. टपरीवाल्याने आमच्याकडे पाहिलं. काय साहेब, काय झालं तुम्हाला? तो सहजपणे म्हणाला. मी थरथरत्या आवाजात विचारलं, अहो इकडे पुढे एक जुनं हॉटेल आहे ना, 2 मजली. तो माणूस कप थांबवून आमच्याकडे पाहू लागला. कुठलं हॉटेल? अहो रात्री आम्ही तिथे थांबलो होतो, रूम नंबर 101ला. मी घाईघाईनं सगळं काही सांगू लागलो. आम्ही जे अनुभवलं ते एक एक करून त्याला सांगितलं. तो एकदम शांतपणे ऐकत राहिला आणि मग हळू आवाजात म्हणाला, साहेब त्या ठिकाणी कुठलंच हॉटेल नाही. क्षणभर आम्हाला धडकी भरली. काय? तो पुढे म्हणाला, काही वर्षांपूर्वी तिथे खरंच एक हॉटेल होतं, पण एका रात्री भीषण आग लागली. आज जेवायला बसलेले सगळे लोक जळून गेले आणि मालकाचा मुलगाही त्यातच मेला. म्हणतात तो मुलगा वरच्या रूममध्ये झोपला होता, म्हणजेच रूम नंबर 101 मध्ये. माझा श्वास अडकला. तो पुढे म्हणाला, आगीनंतर ती इमारत पूर्णपणे खाक झाली. सरकारने ती जागा बंद केली. आता तिथे फक्त जळालेलं मोकळं मैदान आहे. मी आणि यश एकमेकांकडे पाहिलं. अहो पण आम्ही तर, यशच्या तोंडातून शब्द फुटेना. टपरीवाला उठला. चला दाखवतो तुम्हाला. आम्ही त्याच्या मागे गाडीने गेलो. साधारण 5 मिनिटात आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि तिथे खरंच काहीही नव्हतं. फक्त जळालेल्या भिंतीचे अवशेष, काळी राख आणि तुटलेले लोखंडी गज आणि जमिनीवर पडलेला अर्धवट जळालेला बोर्ड. मी खाली उतरलो. त्या राखेत मला काहीतरी दिसलं. मी ते उचललं. ती एक जुनी आणि गंजलेली चावी होती. त्यावर कोरलेलं होतं, रूम नंबर 101. माझ्या हातातून ती चावी खाली पडली. यश कुजबुजला, अरे गणा, आपण जिथे झोपलो होतो ती जागा. माझ्या खांद्यावर अजूनही भाजल्यासारखी जळजळ होत होती. मी शर्ट बाजूला केला तर तिथे काळपट हाताचा ठसा उमटलेला होता. आम्ही काहीच न बोलता झटक्यातच जाऊन गाडीत बसलो. गाडी सुरू केली आणि सांगलीकडे निघालो. आमच्या दोघांच्याही मनात एकच विचार घुमत होता की त्या रात्री रूम नंबर 101 मध्ये खरंच कोंब झोपलं होतं. खरंच आम्ही दोघंच होतो का, की तो मुलगाही होता? तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.